घरची चव या चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत। आजची रेसिपी आहे कोबीच्या वड्या। बाजारात सहजासहजी मिळणाऱ्या कोबीपासून आज मी कोबीच्या वड्या खमंग आणि कुरकुरीत कशा बनवायच्या ते पाहूया। कोबी खायला पौष्टिक तर आहेच, खूपच सोप्या पद्धतीने कोबीच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहूया। घरची चव या चॅनेलमध्ये आपण घरच्या घरी सहज बनवता येतील अशा रेसिपी करून पाहतो। घरची चव या चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल। कोबीच्या वड्या खमंग आणि कुरकुरीत कशा बनवायच्या त्यासाठी कोणते साहित्य लागते चला पाहूया। एक कोबी घेतलेला आहे, सुरीने त्याचे दोन भाग केलेले आहेत। त्यातील अर्धा भाग किसून घ्यायचा आहे। किसणीने कोबी बारीक किसून घ्यायचा आहे। सुरीने बारीक कट केला तरी चालेल। अर्धा कोबी किसून घेतलेला आहे। सर्व कोबी किसून झालेला आहे। किसलेला कोबी गाळणीमध्ये घेऊया। कोबी स्वच्छ धुवून घेतल्यामुळे कोबीचा उग्रवास कमी होतो। 2 ग्लास पाण्याने कोबी व्यवस्थित धुवून घेऊया। कोबीतील पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचे आहे। गाळणी 10 मिनिटे बाजूला ठेवून देऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 छोटा तुकडा आल्याचा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या याची पाणी न घालता बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे। ती एका वाटीमध्ये काढलेली आहे। कोबीतील पाणी व्यवस्थित निथळलेले आहे। ताटामध्ये 3 वाट्या कोबीचा किस घेतलेला आहे। यामध्ये आता 1 वाटी बेसन घातलेले आहे। 2 चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे। तांदळाचे पीठ घातल्यामुळे वड्या कुरकुरीत बनतात। 1/2 वाटी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे ती घालूया। कोथिंबीर घातल्यामुळे कोबीच्या वड्या खमंग लागतात। हिरवी मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं ते घालूया। 1/2 चमचा हळद घातलेली आहे। 1/2 चमचा ओवा घातलेला आहे। 1/2 चमचा हिंग घातलेली आहे। जिरेपूड 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, लाल तिखट 2 छोटे चमचे, तीळ 2 चमचे, चवीनुसार मीठ घातलेले आहे। सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया। या मिश्रणामध्ये आता लागेल तसे बेसन पीठ मिक्स करून गोळा मळून घ्यायचा आहे। अजून 1/2 वाटी बेसन पीठ मिक्स केलेले आहे। कोबीला पाणी सुटते। कोथिंबीर घातलेली आहे। मिरच्या, लसूण, आलं याची पेस्ट घातल्यामुळे गोळा मळताना पाणी वापरायची गरज नाही। मिश्रण कोरडे झाले असल्यास अगदी थोडेसे पाणी वापरून गोळा मळू शकता। गोळा मळून तयार झालेला आहे। मोदक पात्राला तेल लावूया। हातालाही थोडेसे तेल लावून रोल तयार करून घेऊया। थोडासा गोळा हातावर घेऊन याप्रमाणे रोल तयार करून घ्यायचा आहे। कुकरमध्येही रोल वाफवून घेऊ शकता। अशा पद्धतीने रोल तयार करून झालेला आहे। बाकीचेही कोबीच्या वडीचे रोल तयार करून झालेले आहेत। कोबीचे रोल वाफवून घेऊया। गॅसवर भांड्यामध्ये पाणी ठेवलेले आहे। पाण्याला उकळी आली की मोदक पात्र भांड्यावर ठेवून त्यावर घट्टासे झाकण ठेवायचे आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही। 15 ते 20 मिनटं गॅसच्या मीडियम फ्लेमवर कोबीचे रोल व्यवस्थित वाफवून झालेले आहेत। कोथिंबिरीच्या वड्या जशा वाफवून घेतो त्याप्रमाणेच कोबीचे रोल वाफवून घेतलेले आहेत। रोल थंड होण्यासाठी ठेवूया। थंड झाल्यानंतरच कट करायचे आहेत। गडबड असेल तर रोल फ्रीजमध्ये 1 तास ठेवून वड्या कट केल्या तरी चालतील। वड्या छान पडतात।
रोल थंड झालेला आहे, सुरीने वड्या कट करून घेऊया। बघू शकता वड्या व्यवस्थित कट झालेले आहेत, तेलही कडकडीत गरम झालेले आहे। वड्या तळून घेऊया। कढईमध्ये मावतील एवढ्याच वड्या तळून घ्यायच्या आहेत। गॅसच्या मध्यम आचेवर दोन्ही बाजूला गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत। एका मिनिटानंतर झारीने कोबीच्या वड्या उलटसुलट करून घेऊया। एका बाजूने व्यवस्थित तळल्या की दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत। खमंग वास सुटलेला आहे, दोन्ही बाजूला गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत। दोन्ही बाजूला गोल्डन ब्राउन कलर आलेला आहे, वड्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत। तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत। सर्व वड्या तळून झालेल्या आहेत। बघू शकता कोबीची वडी कुरकुरीत झालेली आहे, तीळ लावल्यामुळे खूप सुंदर दिसत आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे। कोबीची भाजी खात नसाल तर अशा सोप्या पद्धतीने खमंग आणि कुरकुरीत कोबीच्या वड्या घरच्या घरी करून पहा। कशा झाल्या त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। घरची चव या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद।